नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शाळा बंद शिक्षण सुरू या शिक्षण प्रणालीमध्ये तुमचे स्वागत करते। गेल्या व्हिडिओमध्ये आपण नात्यांची घट्टवीण या पाठाचा उत्तरार्ध व स्वाध्याय पाहिले। त्यामध्ये वडिलांच्या कर्तृत्वाचा ठसा, जबाबदारीचे महत्त्व, मैत्रीचे महत्त्व, गुरु शिष्याचे नाते, शेजार धर्म, जन्मापासून सुरू झालेला हा नात्यांचा प्रवास याबाबत आपण माहिती पाहिलेली आहेच। आज आपण इयत्ता 9वीच्या पाठ्यपुस्तकातील गद्य क्रमांक 5 एक होती समई, एक होती समई हा पाठ पाहणार आहोत। आणि या पाठाचे लेखक आहेत उत्तम कांबळे। पहा, मी पुन्हा एकदा सांगते, या पाठाचे लेखक आहेत उत्तम कांबळे। तर प्रथमतः या पाठाचे जे लेखक आहेत त्या लेखकांच्या बद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूया। लेखक उत्तम कांबळे हे प्रसिद्ध लेखक व पत्रकार। त्यांना साहित्य निर्मितीसाठी आणि पत्रकारितेसाठी अनेक पुरस्कार मिळाले। त्यांच्या साहित्यात गरीब, कष्टकरी, सामान्य जनतेच्या जीवनाला प्राधान्याने स्थान मिळाले आहे। त्याचबरोबर दीनवाणी, अगतिक जीवन लाभलेल्या तळागाळातील लोकांविषयी लेखक उत्तम कांबळे यांना खूप आस्था आहे। त्याचबरोबर ते प्रसिद्ध लेखक श्राद्ध, अस्वस्थ नायक, शेवटून आला माणूस इत्यादी कादंबऱ्या, रंग माणसाचे, कथा माणसांच्या, कावळे आणि माणसं, न दिसणारी लढाई, परत्या इत्यादी कथासंग्रह, थोडंसं वेगळं, फिरस्ती, जगण्याच्या जळत्या वाटा, पावलानेच बनते वाट इत्यादी ललित लेखन। त्याचबरोबर 5व्या बोटावर सत्य, किनाऱ्यावरचा कालपुरुष, खूप दूर पोहोचलो इत्यादी कविता संग्रह प्रसिद्ध आहेत। आणि त्याचबरोबर या साहित्य निर्मितीसाठी तसेच पत्रकारितेसाठी ते विविध पुरस्कारांनी काय सन्मानित आहेत। तर विद्यार्थी मित्रांनो, एक होती समई, तर हे पाठाचं नाव आहे। आणि या पाठामध्ये काय सांगितलेलं आहे, तर या पाठामध्ये अनुताई वाघ यांच्या कार्याची माहिती सांगितलेली आहे। त्याचबरोबर समई म्हटलेलं आहे। समई हे कुणाला उपमा दिलेलं आहे, तर अनुताईंना समईची उपमा दिलेली आहे। समईप्रमाणे त्यांचं कार्य आहे। कसं कार्य आहे ते आपण या पाठात पाहणारच आहोत। त्याचबरोबर या पाठामध्ये अनुताई वाघांचं माहिती आपण पाहणार आहोत। त्याचबरोबर थोडक्यात त्यांच्याबद्दल मी माहिती सांगते आणि आपण पाठाकडे बोलूया। अनुताई वाघ यांचा काळ म्हणजे सुमारे 100 वर्षापूर्वीचा काळ। त्या काळाला धरून अनुताईंचं लग्न वयाच्या 13व्या वर्षी झालेलं आहे। विद्यार्थी मित्रांनो पहा, 13व्या वर्षी हे जे वय आहे ते खेळण्याचं आहे, बागडण्याचं आहे। आणि त्या वयामध्येच अनुताईंचं काय झाले, लग्न झालेलं आहे। शाळेत मित्रमैत्रिणीबरोबर शिकण्याचे, खेळण्या बागडण्याचे हे वय, पण त्यांना हा नैसर्गिक उत्सव सोडून लग्न करावे लागले। पण लग्न संसार म्हणजे काय हे कळण्याच्या आतच म्हणजे 6 महिन्यातच त्यांच्या पतीचं काय झालं, निधन झालं। त्या विधवा झाल्या। त्या काळात विधवांचे जीवन खूप कष्टाचे आणि हालाकीचे असते।
आणि सर्वात सांगायची गोष्ट म्हणजे अपमानाचं सुद्धा जीवन काय करावं लागतं, म्हणजे जीवन जगावं लागतं। आणि समाजामध्ये अशा स्त्रियांना त्या काळामध्ये काहीच किंमत नव्हती। मुलगी विधवा होणे म्हणजे जिवंतपणीच मृत्यू यातना होत्या। पण त्या वयात त्या मनाने खंबीर राहिल्या, स्वतःला खचूसुद्धा त्यांनी दिलेलं नाही। संकटांना तोंड देण्यासाठी स्वतः शक्तिमान असणे आवश्यक असते हे त्यांनी ओळखले आणि स्वतःचे व्यक्तिमत्व अधिक बलशाली करण्यासाठी त्यांनी स्वतःचं शिक्षण घेतले। बाहेरून अभ्यास करून त्यांनी पदवी संपादन केली आणि त्यात स्वतःचे दुःख कुरवाळत बसल्या नाहीत किंवा संकटांना शरणीसुद्धा त्या गेल्या नाहीत। दुःखाला सामोरे जाण्याचा त्यांनी वेगळाच काय केलाय मार्ग निवडला। आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या ताराबाई ज्या मोडक आहेत, त्या ताराबाई मोडकांच्या कार्यामध्ये त्या काय झाल्या, सामील झाल्या। त्यांनी आदिवासी बालकांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचं काय केलं, ठरवलेलं आहे। आणि त्याचबरोबर या पाठाची जी मध्यवर्ती कल्पना आहे ती कल्पनासुद्धा आपण पाहूया। तर आदिवासी भागामध्ये पूर्व प्राथमिक शिक्षण क्षेत्रातील शिक्षणाची गंगा प्रत्येकाच्या घरोघरी पोहोचवण्यासाठी ज्यांनी आपलं अवघे आयुष्य वेचले अशा समाजसेविका व शिक्षणतज्ञ अनुताई वाघ यांच्या कार्याचा परिचय प्रस्तुत पाठातून लेखकांनी अतिशय सुंदर रीतीने करून दिलेला आहे। म्हणजे शिक्षण का आहे आणि ते आदिवासी भागामध्ये जी मुलं आहेत त्या मुलांना कशा प्रकारे त्यांच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे, सुंदर रीतीनं वर्णन लेखक उत्तम कांबळे यांनी केलेलं आहे। आणि हा जो पाठ आहे, पाठाचं नाव आहे एक होती समये। हा पाठ डोंगरासाठी काही फुले या पुस्तकातून काय झालेला आहे, घेतलेला आहे। तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या पाठाची मध्यवर्ती कल्पना पाहिलेली आहे। त्याचबरोबर या पाठाला जे नाव दिलेलं आहे एक होती समये, समयी हे अनुताई वाघ यांना दिलेली उपमा आहे, हे पण आपण पाहिलेलं आहे। आता आपण या पाठाकडे वळूया। काही माणसं वादळ झेलतात आणि पचवतात, पुढे विशाल सागराचं रूप धारण करतात आणि काही माणसं वादळामुळे कोलमडून पडतात, तर काही माणसं वादळ पचवण्याचे धडे दुसऱ्याकडून घेतात। बघा इथं म्हटलेलं आहे वादळ, वादळ म्हणजे एक प्रकारचं संकट। झेलतात म्हणजे काय, स्वीकारणे। झेलतात म्हणजे काय, स्वीकारणे। जी मोठी संकट येतात त्या संकटांचा त्यांनी काय करतात, स्वीकार करतात। पचवतात म्हणजे संकटातून सही सलामत काय करतात, बाहेर पडतात। आणि तो म्हणून सांगितले जी मोठमोठी माणसं असतात त्या माणसांना सुद्धा खूप संकट येतात त्यांच्या जीवनामध्ये, परंतु जी संकट येतात त्या संकटाला ती न घाबरता जे संकट येतं त्या संकटाला त्यांनी काय करतात, पचवतात आणि त्या संकटातून ते सही सलामत कसे बाहेर पडतात याचं वर्णन सुद्धा या पाठामध्ये दिलेलं आहे। तसंच जे संकट आले त्या संकटाला न घाबरता विशाल सागराचं रूप ते काय करतात, धारण करतात। आणि ही जी माणसं आहेत ही माणसं हे जे वादळ आलेले, कसलं वादळ आले तर संकटाचं जे वादळ आले ते वादळाला कोलमडून न पडता, म्हणजे कोलमडून पडणे म्हणजे काय, पूर्णपणे खचणे म्हणजे न घाबरता काय करतात, त्या संकटामध्ये सुद्धा त्यांनी कार्य करतात। म्हणजे थोडक्यात काय, घाबरत नाहीत कशालाही। तर काही माणसं वादळ पचवण्याचं, वादळ पचवणे म्हणजे काय, मग जे संकट आले त्या संकटाला काय स्वीकारायचं, जे संकट आले ते कसं पचवायचं त्याचे धडे काय करतात, ते दुसऱ्याकडून घेतात। आणि आयुष्यभर आदिवासीसाठी जव्हारमधील कोसबाडच्या टेकडीवर ज्ञानयज्ञ तेवत ठेवणाऱ्या थोर समाजसेविका आणि शिक्षणतज्ञ अनुताई वाघ यांचा समावेश यापैकी पहिल्या श्रेणीत करावा लागेल। बघा इथे म्हटले आयुष्यभर आदिवासीसाठी जे त्यांनी जीवन जगलेलं आहे ते कुणासाठी घालवले, आपल्या घरच्या लोकांच्यासाठी नाही। जे आदिवासी मुलं आहेत त्या आदिवासी मुलांच्यासाठी त्यांनी आपलं जीवन सगळं काय केलंय, खर्ची केलेलं आहे। आता इथे म्हटले जव्हारमधील कोसबाड,
तर कोसबाड हे ठिकाण कुठं आलं? तर कोसबाडचा जो कोसबाड जिल्हा पालघर तालुक्यातील डहाणू आहे, डहाणू येथील एक गाव आहे. त्या गावामध्येच जी टेकडी आहे त्या टेकडीलाच काय म्हटले? कोसबाडची टेकडी असं म्हटलेलं आहे. आणि या कोसबाडच्या टेकडीवर त्यांनी काय केला? जो ज्ञानयज्ञ आहे तो ज्ञानयज्ञ काय केला आहे? तेवत ठेवलेला आहे. मग विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या मनामध्ये असा प्रश्न येईल की ज्ञानयज्ञ म्हणजे काय? तर ज्ञानयज्ञ म्हणजे विधीपूर्वक अग्नी काय केला जातो? पेटवला जातो आणि त्यात आपल्या जवळच्या पदार्थाची आहुती दिली जाते. अग्नी ती आहुती परमेश्वरापर्यंत काय करतो? पोचवतो. अशी श्रद्धा आहे. आणि अनुताईंनी स्वतःच्या जीवनाची काय दिली? आहुती दिलेली आहे. म्हणजेच काय केलेलं आहे? जे आदिवासी लोक आहेत त्या आदिवासी लोकांना जितकं ज्ञान देता येईल ती ज्ञानगंगा आहे, ती ज्ञानगंगा काय केले? घरोघरी पोचवण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणूनच इथं म्हटलेलं आहे त्यांना थोर समाजसेविका म्हटलेलं आहे. आणि ज्ञानयज्ञ सुद्धा त्यांनी केलेला आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे ज्ञानप्राप्तीसाठी जो केलेला विधी असतो त्या विधीला काय म्हटलेलं आहे? ज्ञानयज्ञ असं म्हटलेलं आहे. आणि त्या शिक्षण तज्ज्ञ अनुताई वाघ यांचा समावेश यापैकी आहे. तर कुठे केलेला आहे? पहिल्या श्रेणीमध्ये केल्या, पहिलं स्थान दिलेलं आहे त्यांना. त्यांच्या निधनानं कोसबाडची टेकडी काय झाली? हलवली. पहा, त्या कोसबाडच्या टेकडीवरती म्हणजे तिथं राहणारी जी लोक आहेत त्या लोकांना खूप दुःख झालेलं आहे. हलवली म्हणजे काय? वाईट वाटणे. का दुःख झालं असेल? तर जितकं या आदिवासी लोकांच्यासाठी काम करता येईल तितकं त्यांनी त्या लोकांच्यासाठी काय केले? कार्य केलेलं आहे. आणि त्यांच्या निधनामुळे सगळ्या लोकांना काय झाले? खूप दुःख झालेलं आहे. आणि परिसरातील सर्व आदिवासींना काय झाले? हुंदके फुटले. हुंदके फुटणे म्हणजे काय? रडू कोसळणे. वाक्यप्रचार आहे. परीक्षेला आपल्याला हा वाक्यप्रचार महत्त्वाचा आहे. आणि जो प्रश्न क्रमांक 4 भाषा अभ्यास आहे त्याच्यामध्ये 4 मार्कासाठी हा वाक्यप्रचारचा काय असतो? प्रश्न असतो. तर अनुताईंच्या निधनानं एक व्रतस्थ जीवनाची अखेर झालेली आहे. पहा, व्रतस्थ म्हणजे काय? कार्याला स्वतःला काय करायचं? झोकून घ्यायचं. एखादं कार्य केलं असेल तर ते कार्य कसं करायचं आहे? तर मनापासून करायचं आहे, एकाग्रतेने करायचं आहे. आणि म्हणून म्हटले काय? व्रतस्थ म्हटलेलं आहे. जीवनाची अखेर झाली. अखेर होणे म्हणजे काय? शेवट झालेला आहे. थोर शिक्षण तज्ज्ञ ताराबाई मोडक यांच्या सहवासामध्ये त्या काय झाले? वाढलेल्या आहेत. पाहिजे काय म्हणलेलं आहे? अनुताईंचं जीवन त्याग, कष्ट आणि निस्वार्थी सेवा यांचा सुरेख काय आहे? मिलाप आहे. बघा इथं प्रश्न आलेला आहे. जो कृती आराखडा असतो त्या कृती आराखड्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचे प्रश्न येतात. अनुताईंचं जीवन यांचा मिलाप कोणता? अनुताईंच्या जीवनाचा जो मिलाप होता तो कोणकोणत्या दृष्टिकोनातून होता? तर तिथं सांगायचं आहे आपण उत्तर. का सोपंच आहे. काय सांगितले? एक त्याग सांगितलेला आहे आणि दुसरं सांगितलेलं आहे कष्ट सांगितलेलं आहे. आणि त्यांची जी भूमिका होती ती भूमिका कसे? निस्वार्थी सेवा यांचा सुरेख मिलाप आहे. बघा 3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत. कोणकोणत्या गोष्टी? त्याग, कष्ट आणि निस्वार्थी सेवा. म्हणजे जे सेवा करायला त्यामध्ये त्यांचा कोणत्याही प्रकारचा स्वार्थ नव्हता. फक्त एकच त्यांच्या मनामध्ये ध्यास होता की मला जास्तीत जास्त आदिवासी भागातली जी लोक आहेत त्या लोकांच्यापर्यंत ज्ञान मिळवायचं आहे. आजपर्यंत त्या लोकांना शिक्षण म्हणजे काय माहीतच नव्हतं आणि त्यासाठी ह्या खूप प्रयत्न केलेल्या आहेत. मग ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न ताराबाई मोडक कोण होत्या आणि त्यांचा सुद्धा या पाठामध्ये काय केले? उल्लेख आलेला आहे. तर ताराबाई मोडकांच्या सानिध्यामध्ये लेखिका तिथं अनुताई वाघ तिथं गेलेल्या आहेत आणि त्यांच्या सानिध्यामध्ये सुद्धा खूप काही त्यांना मिळालेलं आहे. तर ह्या ताराबाई मोडक म्हणजे भारतातील पहिल्या बालशिक्षण तज्ज्ञ होत्या. तुमच्या मनातील ह्या ताराबाई मोडक कोण आहेत? तर त्याबद्दल मी 1-2 थोडक्यात माहिती सांगते. त्यांना भारताच्या मॉन्टेसरी म्हणतात. पहा, कोसबाड या लहानशा गावात ताराबाईंनी 1957 मध्ये बालशिक्षण कार्याला काय केली? सुरुवात केली.
आणि महात्मा गांधीजींना प्रेरणा स्तोत्र मानणाऱ्या ताराबाईंनी अनेक अडचणीवरून मात करून दुर्गम जंगलातील या गावात ग्राम बाल शिक्षा केंद्र सुरू करून आदिवासीमध्ये बाल शिक्षणाची काय केले मुहूर्तमेढ त्यांनी काय केले रोवलेली आहेत। तर अशा प्रकारे ह्या ज्या ताराबाई मोडक आहेत त्यांचा या पाठामध्ये उल्लेख आलेला आहे आणि आपल्याला ते सुद्धा ज्ञान होणं कसं आहे महत्त्वाचं आहे। पहा पुढे काय सांगतात ते, तर वयाच्या केवळ 13व्या वर्षी त्यांचा विवाह झाला। बघा कितव्या वर्षी 13व्या वर्षी त्यांचा विवाह झालेला आहे। विवाह असतो तरी काय हे समजण्यापूर्वीच म्हणजे केवळ 6 महिन्यातच त्यांच्या इवल्याशा कपाळावरील कुंकू नियतीनं कायमचंच काय केले पुसून टाकलेलं आहे। पहा कपाळावरील कुंकू पुसणे म्हणजे विधवा होणे किंवा पतीला मृत्यू होणे। बघा फक्त 13व्या वर्षातच काय झालेलं आहे त्यांचं लग्न झालेलं आहे। त्या वयामध्ये खेळणं बागडणं शिक्षण घेणं हे वय असताना सुद्धा त्या वयामध्ये त्यांचं लग्न झालेलं आहे आणि छोट्याशा वयातच त्यांच्या पतीचं काय झाले मृत्यू झालेला आहे। नियतीनं म्हणजे काय नशिबानं। भातुकलीचा खेळ मोडला पण छोट्या अणूनं आभाळा एवढं दुःख काय केले पचवलेलं आहे। इथं भातुकलीचा खेळ या शब्दाचा काय झालाय उल्लेख आलेला आहे। तर भातुकलीचा खेळ म्हणजे काय पहा, लहान मुलींचा जो खेळ असतो त्या खेळाला काय म्हटलेलं आहे भातुकलीचा खेळ म्हटलेला आहे। तर विशेषतः हा मुलींचा खेळ असतो। यात खोटा खोटा संसार काय केला जातो उभारला जातो आणि संसार उपयोगी चिमुकली भांडी काय केली जातात आणली जातात आणि प्रत्यक्ष संसारात मोठी माणसे जशी वावरतात त्या मोठ्या माणसांचं ही छोटी मुलं काय करतात अनुकरण करतात आणि अनुकरण करत खेळ मांडला जातो आणि भावला भावलीचे लग्नी लावले जाते। थोडक्यात भातुकलीचा खेळ म्हणजे खोटा खोटा आभासमय असा संसार आणि अनुताईच्या वाट्याला खरा संसार आलाच नाही, जणू काय हा भातुकलीचा खेळ आहे असं इथं म्हटलेलं आहे। पहा त्यांनी काय केले आभाळ एवढं दुःख काय केले पचवलेलं आहे आणि कोलमडून टाकणारं वादळ सुद्धा काय केलं त्यांनी पचवलेलं आहे। ताराबाईंनी त्यांच्या डोळ्यातील अश्रू पुसले, दुःखाचा डोंगर टाचेखाली चिरडत अनुताई मोठ्या जिद्दीने काय केल्या उभ्या राहिल्या। त्यांना मगाशी सांगितलं ताराबाई मोडक ह्या होत्या आणि त्यांनी खूप अनुताईंना काय केले मदत केलेलं आहे आणि त्यांच्या डोळ्यामध्ये जे अश्रू होते ते अश्रू त्यांनी पुसलेलं आहे आणि त्यामुळं अनुताईंनी काय केलं मोठ्या जिद्दीनं काय केलं तिथं उभ्या राहिलेल्या आहेत। कधी पराभूत न होण्यासाठी त्यांनी स्वतः शिक्षण घेणं सुरू केलं। बाहेरून अभ्यास करून त्यांनी पदवी मिळालेली आहे। पहा स्वतः शिक्षण घेतलंच आणि बाहेरून अभ्यास करून त्या अनेक प्रकारच्या काय केल्यात पदव्या मिळवलेल्या आहेत आणि सर्वात महत्त्वाचं काय केले बघा समाज व्यवस्थेत पिचलेल्या असंख्य आदिवासींच्या घरोघरी जाऊन त्यांनी ज्ञानगंगा नेण्याचं काय केलेलं आहे व्रत स्वीकारलेलं आहे। ज्ञानगंगा म्हटलेलं आहे, अतिशय महत्त्वाचा शब्द आहे ज्ञानगंगा। तर विद्यार्थी मित्रांनो या शब्दाचा अर्थ आपण पाहूया। आपल्याला भूगोलामध्ये गंगा नदी आपण म्हणजे अभ्यासलेलो आहोत। तर ही गंगा नदी पवित्र मानली जाते आणि गंगेचे पाणी प्यायल्यास आपल्याला पुण्य मिळतं हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे आणि सर्वात म्हणजे काय पाप नाहीसे होते अशी श्रद्धा आहे। गंगा नदी घरोघर पोचवणे म्हणजे सर्वांचे दुःख दैन्य दूर करणे असा अर्थ इथं काय झालाय रूढ झाला आहे। म्हणजे अनुताईंनी आदिवासी बालकापर्यंत काय केले शिक्षण नेलं आणि एक प्रकारे त्यांचं जीवन काय केलेलं आहे अनुताईंनी पवित्र केलेलं आहे आणि म्हणून त्यांच्या कार्याला म्हणजे एका अर्थानं काय म्हटलेलं आहे ज्ञानगंगा असं म्हटलेलं आहे। म्हणजे थोडक्यात सांगायचं आहे की त्या लोकांच्या पर्यंत त्यांनी ज्ञान पोचवण्याचं अखंड अशा प्रकारचं व्रत घेतलेलं आहे। बालग्राम शिक्षण केंद्राने सुरू केलेल्या प्राथमिक शाळेत त्यांनी कार्यकर्त्या म्हणून कामास प्रारंभ केला। प्रारंभ करणे म्हणजे काय सुरुवात केली आणि ताराबाईंच्या निधनानंतर त्या संस्थेच्या काय झाल्या संचालक झाल्या।
ताराबाईंनी रोपट्याचं त्यांनी पुढे वटवृक्षात रूपांतर केलं. म्हणजे ताराबाईंनी जे रोपटं लावलं होतं त्या रोपट्याचं अनुताईंनी काय केले, वटवृक्षामध्ये काय केले, रूपांतर केले. वटवृक्षात रूपांतर करणे म्हणजे काय, खूप विकास केला. जी शिक्षणाचं जे क्षेत्र होतं त्या क्षेत्रामध्ये सुद्धा खूप विकास केलेला आहे. आपलं सुद्धा संस्थेचा आपण इतिहास पाहिलं की शिक्षणाचा विकास पाहिला तर गुरुदेव समंतभद्र महाराजांनी सुरुवातीला फक्त 5 मुलांना घेऊन शिक्षण दिलेलं होतं आणि त्याचाच आज काय झाले, शिक्षणाचा वटवृक्षामध्ये रूपांतर झाले. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या शाळेमध्ये किमान 2000 विद्यार्थी शिक्षणासाठी येतात आणि शिक्षण घेतात चांगल्या प्रकारे आणि अनेक क्षेत्रामध्ये आपले विद्यार्थी काय केलेत, यशस्वी झालेले आहेत. आणि त्याच शिक्षण संस्थेप्रमाणे आपली सुद्धा शिक्षण संस्था आहे, याचा आपण अभिमान तिथं बाळगला पाहिजे. तर पुढे म्हणलेलं आहे की या वटवृक्षामध्ये त्यांनी रूपांतर केलं आहे. वेगवेगळ्या कल्पना, शिक्षणासाठी वेगवेगळी क्षेत्र आणि सातत्याने नवनवे प्रयोग ही त्यांच्या कामाची काय होती, त्रिसूत्री होती. त्रिसूत्री म्हणजे 3 सूत्र. पहा अनुताईंच्या कामाची त्रिसूत्री कोणती, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे आणि हा प्रश्न कृती आराखड्यासाठी आपल्याला येईलच. पहा 3 सूत्री कोणकोणते आहेत. पहा वेगवेगळ्या कल्पना, पहिलं सूत्र आहे काय म्हटलेलं आहे, वेगवेगळ्या कल्पना. आणि दुसरं सूत्र आहे वेगवेगळ्या शिक्षणासाठी वेगवेगळी क्षेत्र. बघा वेगवेगळ्या एकच क्षेत्र असं नाही, वेगवेगळ्या प्रकारचे अनेक क्षेत्र त्यांनी काय केले, निर्माण केले. आणि सातत्याने काय केले, नवनवीन प्रयोग केले. असे अनुताईंच्या वाघांचं काय म्हणले, त्रिसूत्री असं म्हटलेलं आहे. पुन्हा एकदा सांगते बघा, एक काय म्हटलेले वेगवेगळ्या कल्पना, दुसरं काय म्हटले शिक्षणासाठी वेगवेगळी क्षेत्र आणि तिसरं म्हटले सातत्याने नवनवे प्रयोग ही त्यांच्या कामाची काय झाले त्रिसूत्री आहे. तर लेखकांनी सुंदर रीतीने सांगितलेलं आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये एवढं काम करणं सोपं नाही, खूप कष्ट करावे लागतात आणि त्यातून सुद्धा त्यांनी या आदिवासी भागामध्ये काम केले. विद्यार्थी मित्रांनो, हे तर खूपच खडतर अशा प्रकारचं काम आहे. भाकरीच्या शोधात आयुष्य गमावणारे, दारिद्र्याचा शाप कपाळावर घेऊन फिरणाऱ्या असंख्य आदिवासी बालकांना अनुताईंनी आपल्या कर्तृत्वाच्या पंखाखाली काय झाला, आश्रय दिलेला आहे. पहा भाकरीच्या शोधात म्हणलेले बघा, आदिवासी भाग आहे, तिथं काही कामधंदा मिळणार नाही, खायला सुद्धा काय मिळणार नाही. आपण पुढे आपल्याला कविता आहे, तुम्ही वाचला सुद्धा असतील, सुट्टीमध्ये मी सांगितलं तुम्हाला, सुट्टीमध्ये पूर्ण पुस्तक वाचून काढायचं म्हणलंय. वनवासी कविता आहे, त्या वनवासी कवितेमध्ये सुद्धा आदिवासी लोकांचं वर्णन केलं आहे. की काय वर्णन केलेलं आहे की त्या मुलांच्या अंगावरती साधे कपडे सुद्धा व्यवस्थित त्यांना मिळत नाहीत, फक्त आपल्या शरीराचं रक्षण करण्यासाठी थोडंफार कपडे त्याला मिळते, खायला काय मिळत नाही. त्या जंगलामध्ये जे काय मिळते किंवा थोडी फळं असतील असे काय असेल तेच खाऊन त्यांनी आपलं जीवन जगतात. आणि भाकरीच्या शोधात म्हणलेलं आहे, आयुष्य गमावणाऱ्या आणि कपाळावरती दारिद्र्याचा शाप घेऊन फिरणाऱ्या असंख्य आदिवासी बालकांना अनुताईंनी काय केले, त्यांना मायेचा आधार दिले. माया खूप मोठी असते. पहा पोटात काही नसलं तरी सुद्धा फक्त आपण पाठीवरनं हात फिरवला, मायेचा हात फिरवला तर आपण भूक सुद्धा काय करतो तिथं विसरतो. तर अशा अनुताईंनी त्या मुलांच्यावर मायेचा काय केलेला आहे, वर्षाव केलेला आहे. मायेची ऊब दिली आणि असंख्य मानवामध्ये ज्ञानाची ज्योत पेटवली, हे महत्त्वाचं आहे. शिक्षक, मार्गदर्शक, कार्यकर्त्या, विचारवंत, लेखिका अशा विविध रूपं व्यक्त करत त्यांनी आदिवासीमध्ये चांगलं स्थान मिळवलेलं आहे. कोणकोणते रूप त्यांनी दाखवलेले आहेत, कोणकोणत्या रूपामध्ये त्यांनी मुलांना शिक्षण दिलेलं आहे किंवा आदिवासी मुलांना शिक्षण दिले, तर त्याच्यामध्ये शिक्षक असतील, मार्गदर्शकची भूमिका केल्या, ते कार्यकर्त्या होत्या, विचारवंत लेखिका होत्या. अशा विविध रूपातून अनुताईंनी काय केले, त्या आदिवासीमध्ये आपलं स्थान काय केले, मिळवलेलं आहे. तर त्याचबरोबर रानावनात भटकणाऱ्या आदिवासींना व्यावहारिक शिक्षण देणं तसं खूप सोपं, पण जाणीवपूर्वक आणि आयुष्यात उपयोगी ठरवणारं औपचारिक शिक्षण देणं खूप अवघड. पहा व्यावहारिक शिक्षण म्हणजे काय,
म्हणजे बाहेरचं शिक्षण म्हटलेलं आहे. ही आदिवासी जी मुलं होती रानावनात भटकणारी होती आणि त्यांना तसं शिक्षण देणं कसं होतं, सोपंच होतं. पण जाणीवपूर्वक आयुष्यात उपयुक्त ठरणारे औपचारिक शिक्षण. औपचारिक शिक्षण म्हणजे काय, शाळेतील शिक्षण. थोडक्यात आपण 1ली ते 8वी म्हटलं तरी सुद्धा चालेल. हे देणं मात्र त्यांना काय होतं, खूप अवघडतं. का, कारण त्यांना ज्ञानाचा गंध काहीच नव्हता. शाळा म्हणजे काय माहीतच नव्हतं. आपण पुढे चित्र पाहिले बघा, त्या चित्रामध्ये दाखवलेलं आहे एका झाडाखाली जाऊन अनुताईंनी काय केले, ते ज्ञानदानाचं कार्य केले. पहा, त्या चित्रामध्ये त्या मुलांच्या अंगावरती धड कपडे सुद्धा नाहीत. म्हणजे शाळा तर लांबच, कुठं जागा मिळेल तिथं काय करायचं, ज्ञानदानाचं काम करायचं. आणि म्हणून अनुताईंनी म्हटलेलं आहे की त्या मुलांना औपचारिक शिक्षण देणं किती अवघड आहे ते सांगितले. आणि त्यासाठी आवश्यक असते भविष्याचा वेध घेणारी दूरदृष्टी. पहा, भविष्याचा वेध घेणे म्हणजे काय, भावी काळात काय होईल याचा अभ्यास करणे. ह्या मुलांना कशा प्रकारचं ज्ञान द्यायचं, कसं ज्ञान द्यायचं, कुठं ज्ञान द्यायचं याचा त्यांनी काय केला, वेध घेतलेला आहे. आणि पुढे म्हणलेलं आहे की दूरदृष्टी आणि धडपड या दोन्ही गोष्टी अनुताईकडे होत्या. पहा, मगाशी म्हणलेलं आहे की भविष्याचा वेध म्हणजे पुढं कशा प्रकारे आपण त्यांना ज्ञान दिलं पाहिजे. आणि त्यासाठी त्या फक्त गप्प बसल्या नाहीत, तर त्या धडपडसुद्धा केल्या की कसं त्यांना ज्ञान द्यायचं, कसं त्यांना आपल्या आश्रय द्यायचा आणि त्या आपल्या मायेच्या आश्रयाखाली कसं त्यांना समजावून सांगायचं, हे चांगल्या प्रकारे त्यांच्याकडं कला एक अवगतच होते. आणि ह्या दोन्ही गोष्टी अनुताईकडं होत्या. त्यामुळे वेगवेगळे प्रयोग करताना त्यांना कसलीच अडचण भासली नाही की पाश्चिमात्याचा अभ्यासक्रम भाषांतरित करावा लागला नाही. अनुवादित म्हणजे काय, भाषांतरित म्हणजे काय, अनुवादित करणे म्हणजे कुठल्या दुसऱ्या गोष्टीचं त्यांना हे लागलेलं नाही. प्राथमिक शिक्षण म्हणजे एकूण शिक्षणाचा आणि आयुष्याचा पाया भक्कम असावा लागतो. पहा, प्राथमिक शिक्षण म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं कुठलं आहे, प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षणाचा पाया हा अतिशय महत्त्वाचा असावा लागतो. म्हणजे जर हे प्राथमिक शिक्षण जर आपल्याकडे चांगलं असेल, माध्यमिक शिक्षण जर चांगलं असेल, तर तो मुलगा काय होतो, यशस्वी होतोच. आणि हेच शिक्षण त्या मुलाकडे काय असायला पाहिजे, भक्कम असायला पाहिजे. आणि ते पण कुठं म्हटले, आदिवासी भागामध्ये. आणि म्हणून अनुताईंनी काय केले, जास्तीत जास्त प्रयत्न केलेले आहे की कसं त्या मुलांना ज्ञान द्यायचं. आणि अनुताईंना हे ज्ञान देत असताना अनेक अडचणी आल्या, अनेक संकट आल्या. त्या संकटाला त्या न घाबरता, न डगमगता जे काही संकट येईल ते संकट त्यांनी झेललेले, ते संकट त्यांनी पचवलेले. आणि म्हणून त्या मोठ्या शिक्षण तज्ज्ञ झाल्या असं आज आपण म्हणतो. आणि शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांचं नाव अभिमानानं घेतलं जातं. एक ताराबाई मोडक असतील, अनुताई वाघ असतील, यांचं नाव आपण अभिमानानं घेतो. तर विद्यार्थी मित्रांनो, हे 2 परिच्छेद आता आपण घेतलेले, ते परिच्छेद तुम्ही वाचायचं आहे आणि त्याच्यावर प्रश्नावली काढलं तर सुद्धा चालेल. आणि पूर्णतः आपण काय करायचं आहे, पुन्हा पुन्हा हा धडा वाचायचा आहे. ह्याच्यामध्ये वाक्यप्रचार आले असतील ते वाक्यप्रचार लिहून त्याचा वाक्यात उपयोगसुद्धा करायचा आहे. तर आता मी दुसरा एक तुम्हाला अभ्यास देणार आहे. कोणता अभ्यास असेल तर विद्यार्थी मित्रांनो, आपला एकच गृहपाठ झालेला आहे. आज दुसरा गृहपाठ मी देणार आहे. ते गृहपाठ कोणता आहे ते काळजीपूर्वक पहा आणि तो गृहपाठ आपण काय करायचं आहे, आपल्या गृहपाठ वहीमध्ये आपण लिहायचं आहे. तर कुठला गृहपाठ आहे बघा, कीर्ती कटियाचा दृष्टांत. बघा, गृहपाठाचं नाव आहे कीर्ती कटियाचा दृष्टांत, गृहपाठ क्रमांक 2. त्याच्यामध्ये प्रश्न क्रमांक 1 कोणास उद्देशून म्हटले आहे ते लिहा. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे आकृती पूर्ण करा. त्याच्यामध्ये कटियाची जाणवलेली स्वभाव वैशिष्ट्ये कोणती, थोडक्यात लिहिते. तर कटियाची जाणवलेली स्वभाव वैशिष्ट्ये लिहा. कृती आराखड्यासारखाच हा प्रश्न आहे. आणि प्रश्न क्रमांक 3 आहे प्रस्तुत दृष्टांतातील उपदेश तुमच्या शब्दात सांगा. तिसरा प्रश्न आहे. आणि चौथा प्रश्न आहे पुढील शब्दांना प्रमाण भाषेतील शब्द सांगा. तिथं कटिया सांगितलेलं आहे, सी म्हटले, काही सिया म्हटले आणि कवनी, हे 4 शब्द आहेत. त्या 4 शब्दाचं काय करायचं आहे, आपल्या प्रमाण भाषेमध्ये आपण सांगायचं आहे. पहा, पुन्हा एकदा सांगते, कीर्ती कटियाचा दृष्टांत गृहपाठ क्रमांक 2.
त्यातील प्रश्न क्रमांक 1, प्रश्न क्रमांक 2, प्रश्न क्रमांक 3 आणि प्रश्न क्रमांक 4 पेज नंबर ते सुद्धा सांगते पेज नंबर किती आहे 9 म्हटलेला आहे 9 पानावरती ही 4 प्रश्न आहेत ही 4 प्रश्न आपण आपल्या गृहपाठच्या वहीमध्ये लिहायचं आहे आता आपले एकूण 2 गृहपाठ झालेले आहेत आणि पुढच्या तासिकेला तेव्हा मी तुम्हाला वर्गपाठ देते ते वर्गपाठ सुद्धा आपल्या वहीमध्ये लिहून ठेवायचं म्हणजे वर्गपाठाला एक वही घालायचं आहे आणि गृहपाठाला एक वही वेगळी घालायचं आहे आता आपले 2 गृहपाठ झाले दोन्ही गृहपाठ लिहून पूर्ण करून तयार ठेवा आणि त्याचबरोबर सेतू अभ्यासक्रमाचं सुद्धा स्वाध्याय सांगितलेलं आहे ते स्वाध्याय काय करायचं आहे ते सुद्धा स्वाध्याय आपण क्रमानं सोडवायचं मी PDF पाठवले तुम्हाला त्यानुसार क्रमानं सोडवा आणि रोजचा अभ्यास सुद्धा पाठवलेला आहे दोन्ही पद्धतीनं पाहायचं आहे व्हिडिओ सुद्धा पाहायचा आणि त्यानुसार स्वाध्याय सोडवायचा आहे आणि त्याच्यावर चाचणी होणार आहे मी त्या सेतू अभ्यासिकेचं जे व्हिडिओ आहे त्यात पण सांगितले आणि आता सुद्धा तुम्हाला आठवण करून देते त्याच्यावरती चाचणी होणार आहे 15 मार्काची त्या चाचणीचा पण अभ्यास तुम्हाला करावा लागेल म्हणजे पूर्ण जो अभ्यासक्रम दिला आहे त्याचा चांगला अभ्यास करा त्याच्यावरती चाचणी असणार आहे आणि ती चाचणी आपल्याला सोडवावं लागणार आहे ती चाचणी सोडून आपले विषय अध्यापकांच्याकडे त्याचे मार्क पाठवायचं आहे हे महत्त्वाची सूचना आहे ही महत्त्वाची सूचना आपण काय करायचं आहे लक्षात ठेवायचं आहे